रंगांच्या संदर्भामध्ये अतिशय सुंदर अशा हायकू आपल्यासमोर सोनल सरांनी मांडलेले आहेत. सर्वप्रथम सर्व रसिक प्रेक्षकांना धुळवड आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. याच रंगांना धरून आजच्या या रंगपंचमीनिमित्त काय वातावरण आहे, लोकांमध्ये काय माहोल आहे, या संदर्भातली एक कविता आपल्यासमोर मांडतो. आज आभाळालाही फुटलाय नवतीचा लालिमा, आज आभाळालाही फुटलाय नवतीचा लालिमा, वाऱ्याच्या ओंजळीत भरून आलेत आनंदाचे रंग. अबीर झटकून टाकतोय काळजावरची धूळ, अबीर झटकून टाकतोय काळजावरची धूळ, अन डोळ्यात भरून राहिलाय विजयाचा गुलाल. अरे वा वा. लाल रंग ठरतोय उत्साहाचा धबधबा, हसण्यातून उसळणारा, जगण्याला टाळी देणारा. पिवळा रंग सूर्यासारखा प्रखर, पिवळा रंग सूर्यासारखा प्रखर, आशेचे झेंडे मनामनात रोवणारा. निळा रंग झालाय आकाशासारखा आश्वासक, निळा रंग झालाय आकाशासारखा आश्वासक, चिंतांना विरघळवणारा, मनाला पंख देणारा. आज रस्ते नाचतायत, जर तुम्ही माहोल पाहत असाल तर आज रस्ते नाचतायत, घरे गातायत आणि माणसं हळूच बालपणात परत जात आहेत, आणि माणसं हळूच बालपणात परत जात आहेत. हात रंगलेत उजळ रंगांनी, हात रंगलेत उजळ रंगांनी, पण त्याहून जास्त हृदय रंगून गेलीत, पण त्याहून जास्त हृदय रंगून गेलीत. हसण्यातून उमलतोय विश्वास आणि आनंद धावत सुटलाय चहू दिशांनी बेभानपणे, आणि आनंद धावत सुटलाय चहू दिशांनी बेभानपणे. आज कसलेच द्वैत नाही, आज कसलेच द्वैत नाही, ना तू ना मी, ना लहान ना मोठा, आज सगळे फक्त आनंदाचे साथीदार. चला आणखी रंग उधळूया, आणखी रंग उजळूया, चला आणखी रंग उधळूया, आणखी रंग उजळूया. थोडा हसण्याचा, थोडा गाण्याचा आणि अखंड माणूसपणाचा. वा वा वा, मस्त. धन्यवाद.